प्यारे बच्चों, अस्सलाम वालेकुम। आज हम पढ़ने जा रहे हैं मराठी सुगम भारती इयत्ता 5वीं। इस किताब में अब हम देखेंगे क्या है। अक्षर बाग। अक्षर यानी हुरूफ, बाग यानी बागीचा, हुरूफों का बागीचा। अक्षर बाग। फुला झाडावरील अक्षरे व कुंडीवरील शब्द वाचा। ये देखो फूलों का झाड आणि हे आहे कुंडी। या कुंडीवर काही शब्द आहेत आणि फुलांवर आहे अक्षर। फुला झाडावरील प्रत्येक अक्षरापासून सुरू होणारे शब्द सांगा। तुम्हाला कोणकोणत्या अक्षरांनी सुरू होणारे शब्द सांगता आले नाहीत ते सांगा। यानी इन फूल के जो पत्तों पे जो अक्षर है उससे शुरू होने वाले तुमको शब्द बताना है, और जो शब्द तुमको नहीं बनाने आएंगे वो आप मुझे बताएंगे, तो मैं उनके शुरू होने वाले अल्फाज मैं आपको बताऊंगी। पहले आप कोशिश करेंगे। हे पहा कुंडीवर काय लिहिलेलं आहे। आई, ऊस, वजन वजन, ढग, अननस, मगर, औषध, चटई, अक्षर, शहर, कप, फणस, ईद, आंगन, घर। अब ये फूलों के ऊपर देखो जो अक्षर दिया हुआ है मराठी का, काय आहे हा अक्षर कोणता आहे? क है ना। हम मराठी बोलने की भी कोशिश करेंगे। हे कोणता अक्षर आहे? क। क पासून सुरू होणारा एखादा शब्द विचार करा बरं। एखादा शब्द आठवतंय का क पासून सुरू होणारा? चला मी दाखवते हां। क पासून जो शब्द एखादा तयार होतो, कबूतर किंवा कप, कप। दुसरं घ पासून सुरू होणारा घर, घर। ग पासून सुरू होणारा गणपती, न प ती, गणपती। समजलं? क पासून सुरू होणारा कप, घ पासून सुरू होणारा घर, ग पासून सुरू होणारा गणपती। या प्रकारे आता तुम्ही बाकीचे अक्षरांपासून शब्द तयार करण्याचा प्रयत्न करायचा आहे। जर तुम्हाला जे अक्षरापासून शब्द तयार नाही तयार करता आलं तर ते मला सांगायचं आहे। ते मी तुम्हाला दुसऱ्या पिरियडमध्ये दाखवीन। ठीक आहे।